subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Sundara satolala chendu don davan karta amin tadi utkrishta asa sapal khelaadu virag thane jilhyamade नावाजलेला गोलंदाज अतिशय मोठमोठे सामने खेळतो विराग ठाणे जिल्ह्याची मानाची स्पर्धा रतनबुवा पाटील स्पर्धेमध्ये नेतृत्व केलेला गोलंदाज विराग बोरकर सामना करत आहे अमिन तडवी सुंदर असा चेंडू विराग यांच्याकडून अतिशय अनुभवी गोलंदाज विराग दोन चेंडू दोन धावा सुंदर असा टोलवलेला चेंडू दोन धावांच्या करता अमीन यांच्याकडून चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न आणि सफल अमीन खो खो कबड्डीचा खेळाडू अमीन क्रिकेट मध्ये देखील उत्कृष्ट कामगिरी करताना आपल्या सर्वांसमोर पुढील फलंदाज मल्लू थॉमस सामना करतील विराग यांचा आणि हे मन्नू यांनी पहिल्या चेंडूवरती आत्मघातकी फटका खेळलेला आहे आणि रेल्वेच्या ब्रिजवरून खाली नदीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे मन्नू थॉमस यांनी धाव संख्या झालेली आहे पाच एक गडी बाद धाव संख्या पाच आणि पुढील फलंदाज टेकडीचा ढाण्यावाक प्रशांत पवार आपल्या फटक्याने गोलंदाजाचे लचके तोडणारा लयबद्ध घोषणा सुंदर असा चेंडू स्लो रन चेंडू विराग यांनी प्रशांत यांचा आधीच अभ्यास केला होता जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न करणार म्हणून आणि सुंदर अशी गोलंदाजी विराग यांच्याकडून त्यांच्या एका षटकात केवळ पाच धावा केतरी टायगर संघाच्या एकूण धाव संख्या पाच पुढील गोलंदाज रोहन शिंगारे युवा गोलंदाज उभारता सितारा सुंदर असा चेंडू परंतु अमीन तडवी अतिशय चपळ असा खेळाडू चेंडूचा अभ्यास करून लिले आटवलवतोय दोन दोन धावांची भर घालतो आपल्या धावसंख्येमध्ये अमीन आणि पंचांकडे दाद मागण्याचा अमीन यांचा प्रयत्न पंचांना सर्व प्रकारची कल्पना असते फलंदाजाने पंचांना कुठल्या प्रकारचा इशारा करू नये जोरदार अपील डीएसपी संघाकडून
आणि सर्व खेळाडू अपील करण्यासाठी एकत्र जमा झाले आहेत. जणू पोपटांचा थवा मैदानामध्ये इथे दाखल झाला आहे आणि हा फलंदाज बाद दिलेला आहे. आमचे मित्र दिनेश पाटील यांचा पोपट हा पक्षी आवडता पक्षी आहे म्हणून त्यांच्या जर्सीचा रंग हा पोपटी आहे. आणि अमीन बाद झालेला आहे. धाव संख्या झाली आहे 7. आणि हे जे सर्व खेळाडू मैदानामध्ये दिसत आहे त्यांच्या पायामध्ये जे शूज दिसत आहेत सर्वांचे एकाच प्रकारचे शूज आहेत आणि हे शूज त्यांना त्यांच्या संघ मालकाने प्रोव्हाइड केलेले आहेत. निर्धाव चेंडू काही समजलेला नाही कुमार यांना. आणि असा संघ मालक दिनेश पाटील उर्फ अण्णा यांच्यासारखा संघ मालक प्रत्येक संघाला मिळावा. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू. पुन्हा सुंदर असा चेंडू रोहन याच्याकडून. कुमार अनुभवी खेळाडू परंतु यात नवख्या खेळाडू समोर बिलकुल सुद्धा काही एक त्याचं चाललेलं नाही आहे. आणि पुन्हा एकदा पोपटांचा थवा इकडे जमा. उत्कृष्ट अशा गोलंदाजीचा नमुना इथे या स्पर्धेमध्ये सादर करताना डीएसपी संघाचा. हे जे खेळाडूंना शूज देण्यात आले आहेत दिनेश पाटील यांच्याकडून, काल माऊली हॉटेलमध्ये वितरण सोहळा झाला होता. सगळ्या प्रकारची खबर आमच्यापर्यंत पोहोचते. सुंदर असा टोलवलेला चेंडू टेकडीचा ढाण्यावाग. प्रशांत पवार यांनी टोलवलेला 4 धावांकरताचा चेंडू. विपुल भाईसुरकर वरती झडप मारलेली आहे प्रशांतने त्याच्या फलंदाजीने आणि त्याच्या गोलंदाजीचा लचका तोडलाय. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू विपुल भाईसुरकर याच्याकडून. पुन्हा एकदा सुंदर असा गोलंदाजीचा नजराणा विपुल यांच्याकडून. पहिल्या चेंडूवरती बोध घेऊन पुढे चांगली कामगिरी विपुल भाईसुरकर यांच्याकडून. सुंदर असा गोलंदाजी.
आणि पुन्हा एकदा घनघाती हल्ला प्रशांत पवार याच्याकडून विपुल वाळीस्कर वरती। चेंडूचा अभ्यास करून फटका मारण्यामध्ये प्रशांत पवार माहिर। आणि हा अवांतर धाव, आणि हा धावबाद होण्याची शक्यता, परंतु विपुल यांच्याकडून पंचाकडून नोचा कॉल, कुठल्याही प्रकारची हुजत घालायची नाही आहे। पंचांचा अतिशय चाणाक्ष दृष्टी। लॉमॅन इलेवन आणि रॉयल इंडियन यांनी नाणेफेकीसाठी मंच करायचंय आणि पंचांद्वारे फ्री हिटचा इशारा। आणि काहीसे अडखळत खेळताना आज कुमार अतिशय चांगले फलंदाज आहेत, परंतु अडखळताना दिसत आहेत। आज त्यांच्या लौकिकाला साजेसा खेळ करताना दिसत नाहीत आहेत कुमार। तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 17। सुंदर टनला चेंडू, जोरदार फटका चढवू शकत होते प्रशांत, परंतु कुठेतरी ताकद कमी पडली प्रशांत यांची। राजेश गवळवर फटीपू, सुंदर अशी गोलंदाजी। दोन धावांकरता टोरलेला चेंडू, धावसंख्या 2 भर, धावसंख्या झालेली आहे 19। टिपू फ्रेंड्स असोसिएशनचे अध्यक्ष, पुन्हा सुंदर असा टोलवलेला चेंडू, 4 धावांकरताचा फुलटास चेंडू टिपू यांच्याकडून। धावसंख्येत पुन्हा 4 ने वाढ, धावसंख्या झाली आहे। पुन्हा सुंदर असा टोलवलेला चेंडू, परंतु महेश गुजर यांच्याकडून उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण। झेलबाद झाले असते प्रशांत, अतिशय कडक असा फटका, परंतु त्यांच्या हातावर आदळून चेंडू पुन्हा आत, आणि 2 धावांकरता टोलवलेला चेंडू, धावसंख्येत 2 भर, धावसंख्या झालेली आहे 25। आणि पुन्हा एकदा लयबद्ध कॉल शेवटच्या चेंडूचा। आणि हा स्वतःच्या हाताने स्वतःच्या नरडीचा घोट घेतला आहे प्रशांत पवार यांनी। वेगवेगळ्या प्रकारे आत्महत्या करतात इथे क्रिकेटच्या ग्राउंडवरती खेळाडू। आणि लॉमॅन्स आणि रॉयल इंडियन्स या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी मंच करायचं आहे। रॉयल इंडियन्स, रॉयल कॅरिलेशन आहे, रॉयल आहे, रॉयल
आणि मी सूरज सोनकांबळे यांना विनंती करतो की यापुढील सामन्यासाठी नाणेफेकीचा कौल त्यांनी पुन्हा एकदा त्यांनी द्यायचा आहे. लॉमेन्स इलेव्हन संघाला विनंती आहे की त्यांचे जे अंतिम 11 खेळाडू आहे त्यांची सूची इथे पाठवायची आहे. Never miss an update. अंतिम 11 खेळाडूंची सूची लॉमेन्स इलेव्हनची इथे द्यायची आहे. सबस्क्राइब नाव अँड प्रेस द बेल आयकन. नेव्हर मिस अन अपडेट. डीएसपी संघाला जिंकण्याकरता 26 धावांची आवश्यकता 4 षटकांमध्ये. सबस्क्राइब नाव अँड प्रेस द बेल आयकन. नेव्हर मिस अन अपडेट. सबस्क्राइब नाव and press the bell icon. Never miss an update. Subscribe now. आणि केतन युवा टायगर अतिशय अनुभवी आणि नौक्या खेळाडूंचा भरणा आमिन तडवी आणि केतन युवा टायगर मध्ये एव्हरग्रीन हिरो गोलंदाज पराग गुजर 85 कडे झुकलेले पराग गुजर अजूनही या वयामध्ये उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात. नवख्या खेळाडूंनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची. जय भीम. वाल्मिक गायकवाड यांचं इथं हार्दिक स्वागत. पराग गुजर सामना करतील त्यांचेच बंधू महेश गुजर. दोघेही लिजेंड खेळाडू. त्यांनी त्यांच्या खेळाने एक आख्यायिका तयार केलेली आहे गुजर फॅमिलीने. ह्या शुभाष टेकडीच्या क्रिकेटसाठी भरपूर असे चांगले चांगले खेळाडू दिलेले आहेत. एक आख्यायिकाच त्यांच्या नावाने तयार होईल क्रिकेटसाठी. दोन्ही उत्कृष्ट असे खेळाडू पराग गुजर आणि महेश गुजर. बघूयात महेशच्या फलंदाजीचा वेध पराग गुजर घेऊ शकता काय. सुंदर असा टोलवलेला चेंडू महेश यांच्या द्वारे 2 धावांच्या करता. रस्सी जल गई लेकिन बल अभी तक नहीं गया. महेश नजाकत भरा शॉट. सुंदर असा टोलवलेला चेंडू 2 धावांच्या करता महेश यांच्याकडून. पराग यांचे लहान बंधू महेश त्यांच्या प्रत्येक चेंडूचा अभ्यास महेश यांच्याकडून झालेला आहे. आणि ही आत्महत्या केलेली आहे महेश यांनी. आणि रस्त्यावरती घसरून त्यांनी त्यांचा विकेट गमावलेला आहे. दोन चार चांगले फोटो काढ दोन चार अँगलने म्हणजे आपल्या स्टेटसला ठेवायला आणि व्हिडिओ पण काढ याच्यातूनच आपल्याला आपला स्टेटस बनवायचा. वॉलेंटर्स चेंडू घेण्यासाठी जायचंय. पिंपळाच्या झाडावरती चेंडू अडकलेला आहे. आणि आमचे डेकोरेटर प्रमोदजी इंगळे यांचं इथं आम्ही स्वागत करतोय.
त्यांचे सहकारी शिवा गंगावडे यांचं मी इथे स्वागत करतोय। प्रत्येक आटा आणि साटा योग्य प्रकारे बांधतात शिवा आणि प्रमोद, सुंदर असं नियोजन करून दिले आहे त्यांनी आम्हाला मंडपाचं आणि या मैदानाचं। विकास देवडे सामना करतील। सुंदर असा टोलेलाल चेंडू चार धावांच्या करता महेश यांच्या गोलंदाजीवरती चार धावा पटकावलेल्या आहेत। पराग गुजर यांचा चेंडू खेळला इतकं सहज सोपं काम नाही, परंतु देवडे यांनी सुंदर असा टोलेलाला चेंडू चार धावांच्या करता धावसंख्या झालेली आहे आठ जेएसपी लिजिट संघाची। सुंदर असा खेळाचा नजरांना आणि हा धावबाद होण्याची शक्यता आमीन तडवी अतिशय चपळ असे खेळाडू धावबाद झालेला आहे देवडे। अतिशय घाईने घेतलेला निर्णय डीएसपी संघाला, आता याचे किती परिणाम भोगावे लागतील। धावसंख्या झालेली आहे आठ, पाच चेंडूनंतर धावसंख्या झालेली आहे आठ। त्याला मी म्हटलं ना नाव कशाला पाहिजे, तुम्ही नाव कशा देसाल म्हटलं, पोरं सगळे शिकले सवरलेले कशाला। अरे आणि पुन्हा एकदा सुदीप यांच्याकडून दोन धावांवर करता टोलेलाल चेंडू। पवार कुटुंबातील आणखीन एक खेळाडू क्रिकेट साठी मैदानावरती दाखल, सुदीप पवार ज्येष्ठ पत्रकार दिनेश उर्फ गोगी पवार यांचे सुपुत्र सुदीप पवार, सुदीप पवार यांचे चुलते जय पवार यांचा महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे क्रिकेट क्षेत्रामध्ये, जेपी पॅनल्स मध्ये पंच म्हणून ते कार्यरत आहेत जय पवार। आणि मंगेशवीर दोन धावन करता विराग्याचे टोलेलाला चेंडू। गोलंदाज मंगेशवीर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत, उल्हासनगर मध्ये विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन मध्ये कार्यरत असून अतिशय तरबेज अधिकारी म्हणून इथे नावलौकिक। आणि यश हनुमान कडू यांचं इथे फ्रेंड स्पोर्ट्स असोसिएशन तर्फे हार्दिक इथे स्वागत करत आहोत। यश हनुमान कडू आमचा इथे मनोधैर्य वाढवण्यासाठी आणि आम्हाला पाठबळ देण्यासाठी इथे आले। मी असोसिएशनच्या वतीने यश कडू यांचं जाहीर आभार व्यक्त करतो। सुंदर असा टोलेलाला चेंडू दोन धावांच्या करता विराग यांच्याकडून। मंगेशवीर त्यांच्या गोलंदाजीच्या कायद्याच्या चौकटीत पकडण्याचा प्रयत्न विराग यांना, परंतु विराग त्यांच्या गोलंदाजीच्या चौकटीतून निसटण्यात पुरेपूर यशस्वी। पुन्हा एकदा सुंदर टोलेला चेंडू दोन धावांच्या करता धावसंख्या झालेली आहे सतरा। युवा केतन टायगरचा खेळामध्ये नियोजनाचा अभाव दिसतोय।
अतिशय सुंदर असा खेळ विराग बोरकर यांच्याकडून, पुन्हा एकदा सुंदर असा टोलेला चेंडू, पूर्ण अनुभव पणाला लावत विराग यांच्याकडून उत्कृष्ट अशी फलंदाजीचा नमुना इथे सादर, आणि त्यांच्या फलंदाजीचा आस्वाद घेताना त्यांचे वडील जितेंद्र बोरकर आपल्या मुलाचे फलंदाजी बघताना अतिशय आनंदी होत आहेत, मला त्यांच्या चष्म्याच्या फ्रेम मधून आनंद त्यांच्या डोळ्यात दिसत आहे। आमचे काका जरी असले तरी आमच्यासोबत मित्रासारखे वागतात जितेंद्रजी बोरकर काका। सुंदर असा टोलवलेला चेंडू, धावबाद होण्याची शक्यता, आणि हा धावबाद, सुदीप पवार धावबाद झालेले आहेत, चुकीचा निर्णय सुदीप यांचा, आणि आमचे आमचे मित्र आमचे पाटी राखे यश हनुमान कडू UFPL चे देखील आयोजक आहेत, उल्हासनगर फुटबॉल प्रीमियर लीग चे 19-7 धावांची आवश्यकता, पुन्हा एकदा सुंदर असा टोलवलेला चेंडू, धावबाद होण्याची शक्यता, आणि दोघांमध्ये काही ताळमेळ साधलेला नाही आहे, आणि विपुल याला पुढच्या ओव्हरमध्ये गोलंदाजी करायची फलंदाजी करायची आहे म्हणून त्यांनी काही क्रीज सोडलेली दिसत नाहीये। आणि इथे सामन्याचा आनंद लुटण्यासाठी जीके ब्रदर्स नावाचे ग्लान्स, जीके ब्रदर्सचे ग्लान्स इथे उपस्थित आहेत। फुटबॉल हा खेळ युरोप मधून कुर्ला कॅम्प इथे आणणारे ग्लान्स यांचे इथे हार्दिक स्वागत करतोय जीके ब्रदर्स। पण मास्क काढ मला कुठे भेटला तर ओळखायला अरे केतन युवा टायगरचे आणखीन एक संघ मालक ॲडव्होकेट दाहिर रामटेके यांचं इथं स्वागत, खेळाचा आनंद लुटण्यासाठी ते आले आहेत, युवा सेनेमध्ये कार्यरत आहेत दाहिर रामटेके। पुणेरी भाषेतच बोलतोय मी। आणि पुढील गोलंदाज राहुल सरकटे, सामना करतील विपुल बावीसकर, राहुल सरकटे STPL च्या सर्व हंगामामधला उत्कृष्ट असा गोलंदाज, अच्छो अच्छो के सर काटके बळी घेणारा गोलंदाज राहुल सरकटे। हो सुंदर असा गोलंदाज राहुल सरकटे, बघूयात सरकटे विपुलचे सर काटके आपल्या गोलंदाजीने बळी घेतात का। सुंदर असा गोलंदाजी राहुल यांच्याकडून, आणि राहुल यांच्याकडून पंचांकडे अपील केलेली आहे
काका आउट जाना। सुंदर असा टोलवलेला चेंडू विपुल यांच्याकडून, मॅच का मुजरिम बनत होते विपुल, परंतु हा चौका वसूल करून राहुलचाच सर काटून त्यांनी सीमापार धाडलेला आहे। एका जाता तीन धावांची आवश्यकता डीएसपी लिजेंड संघाला। सात चेंडू तीन धावांची आवश्यकता। सुंदर असा टोलवलेला चेंडू चार धावांकरता विपुल यांच्याकडून, आणि डीएसपी लिजेंड संघाने हा सामना एक षटकाने जिंकलेला आहे। सुंदर अशा खेळाचा प्रदर्शन, आणि या सामन्याचा सामनावीर आहे विराग बोरकर।